नमस्कार, तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलवर जस्ट लाईक दॅटवर पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत मी लिपन आर्ट कसं बनवलं ते. हे लिपन आर्ट तयार करण्यासाठी मी घरातलीच एक जुनी फ्रेम घेतली आहे. ती खराब झाली होती, त्यामुळं त्याचा वरचा जो कागद आहे तो काढून ठेवला आहे. त्यानंतर मी वापरला आहे क्ले आणि वेगवेगळ्या आकाराच्या काचा, आणि त्याचसोबत आपल्याला डिझाईन काढण्यासाठी पेन्सिल पट्टी, आरसे चिटकवण्यासाठी फेविकॉल वगैरे ते सर्व लागणारच आहे. तर सर्वप्रथम मी काय केलंय, कार्डबोर्डच्या त्या फ्रेमच्या सेम आकाराचा कागद घेतला आणि त्या कागदावर मला हवी त्या प्रकारची डिझाईन बनवून घेतली आहे. कारण कार्डबोर्ड खराब होऊ नये यासाठी मी ते केलंय. सेम डिझाईन मी कार्डबोर्डवर ट्रान्सफर केली आहे. डिझाईन पूर्ण झाल्यानंतर मी इथे फेविक्रिलचं मोल्डेड इपॉक्सी कंपाऊंडचा यूज करत आहे. यामध्ये आपल्याला दोन प्रकारचे कंपाऊंड भेटतात. एक असतं हार्डनर आणि एक असतं रेझिन. तर हे दोन्ही पण मिक्स करून त्याचा आपल्याला क्ले तयार करायचा आहे. मी सजेस्ट करेल की तुम्ही थोड्या क्वांटिटीमध्ये आधी मिक्स करा, कारण तो लवकर ड्राय होतो आणि मग जास्त प्रमाणात मिक्स केल्यानंतर तेवढ्या फास्टमध्ये आपल्याला त्याला शेप देता येत नाही आणि मग तो तसाच वाया जातो. इथे मी क्लेला दोरीचा आकार दिला आहे आणि हा जो क्ले आहे दोरीच्या शेपमधला, तो मी संपूर्ण डिझाईनच्या आउटलाईनवर फेविकॉलच्या साह्याने चिटकवते. तुम्ही हे असंही ठेवू शकता किंवा टेक्स्चरही देऊ शकता. जर तुम्हाला आर्ट अँड क्राफ्ट DIY गोष्टींमध्ये इंटरेस्ट असेल, जर त्याचे व्हिडिओ पाहणे आवडत असेल, तर तुम्ही या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कारण या चॅनलवर मी वेगवेगळे आर्ट आणि क्राफ्टचे तसेच DIY गोष्टींचे व्हिडिओज अपलोड करणार आहे आणि ते तुम्हाला नक्कीच आवडतील असं मला वाटतं आहे. त्यामुळं ते सबस्क्राईबचं बटन दाबायला विसरू नका. इथे मी क्लेला मण्यासारखा शेप देऊन त्याने एक आउटलाईन काढत आहे. त्याने आपल्याला जरा थोडी वेगळी डिझाईन मिळेल. तसंच या मण्यांच्या आकारासोबत मी पासनं एक पानाचा आकारही बनवला आहे. तुम्ही इथे पाहू शकता. आणि त्यांनी सुद्धा एक आउटलाईन तयार केली आहे. त्यामुळे आपली डिझाईन आणखीन सुंदर दिसेल. संपूर्ण आउटलाईनवर क्ले लावून झाल्यानंतर आपण याला पेंट करणार आहोत. तर इथे मी व्हाईट कलरचा ॲक्रेलिक पेंट वापरत आहे आणि हा आपण पूर्ण कार्डबोर्ड आणि क्लेवर पूर्ण पेंट करणार आहोत. इथे मी या कलरचे 3 कोड दिले आहेत, त्यामुळे एक ब्रशचे मार्क्स आहेत ते राहणार नाहीत आणि एक प्लेन सरफेस दिसेल. कलर पूर्णपणे सुकल्यानंतर तुम्ही वेगवेगळ्या आकाराचे जे छोटे आरसे भेटतात त्याने तुम्ही हे डेकोरेट करू शकता. मी तुम्हाला इथे असं सजेस्ट करेल की आरसे डिरेक्टली चिटकवण्याच्या आधी
तुम्ही ते ठेवून पहा डिझाईन कशी दिसतीये, कारण तुम्ही जेव्हा हे डिझाईन काढत असतात तेव्हा तुम्हाला अशा वेगवेगळ्या आयडिया येतील आणि जर तुम्ही आरसे चिटकवले तर मग तुम्हाला ते काढता येणार नाही. त्यामुळे आधी तुम्ही जस्ट असंच आरसे ठेवून पहा आणि एकदा डिझाईन फायनल झाल्यानंतरच मग आरसे चिटकवा. तर अशा सोप्या स्टेप्समध्ये तुम्ही हे मिरर आर्ट तयार करू शकता. हे अगदीच सोपं आहे आणि दिसायलाही खूप छान दिसते, तर नक्की ट्राय करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.